शेवटी अनिका ऋषीला शोधणार का? कमळी या मालिकेमध्ये अन्नपूर्णा आजीला कमळी बरोबर बोलायचं होतं, पण तिथे कमळी नव्हती, म्हणून अन्नपूर्णा आजी कमळीच्या आईशी बोलते. अन्नपूर्णा आजी बरोबर कमळीची आई बोलणार का? तिथेच दुसरीकडे अनिका ऋषीला शोधता शोधता कमळीच्या गावी पोहोचली आहे आणि तिथेच रस्त्यावरती एक माणूस तिच्या कपड्यांवर चिक्कल उडवतो आणि त्या माणसाला धडा शिकवण्यासाठी अनिका त्याचा पाठलाग करते. आणि जेव्हा ती त्या माणसाचा चेहरा बघते तर ती आश्चर्य राहते, कारण की तो माणूस दुसरा कोण नाही तर ऋषीच असतो. आणि अशा प्रकारे अनिका ऋषीला शोधून काढते. आता बघायचं हे आहे की ऋषीला त्या अवस्थेत बघून ऋषी दूध विकतो हे पाहून गावातली कामं करतो, शेती करतो हे जेव्हा तिला कळेल तेव्हा तिचं काय रिॲक्शन असणार आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला कमळी ही मालिका पाहावी लागेल. आणि अजून असे लेटेस्ट अपडेटसाठी टेलीचक्कर रिजनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.